कोशिश फाउंडेशन व कल्याणी कला सांस्कृतिक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल येथील वडाळे तलाव या ठिकाणी सूर पनवेलचा कार्यक्रमांतर्गत रविवारी नागरिकांना 30 ड्रमर्सचा वादनाचा थरार पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट दिली व ड्रम वादकांचे कौतुक केले. पनवेलची नवी सांस्कृतिक ओळख बनलेल्या वडाळे तलावाजवळ पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या कोशिश फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक आठवड्यात सूर पनवेलचा या उपक्रमाअंतर्गत संगीताचे कार्यक्रम आयोजित करण्यात येते. पनवेलमधील तरुणांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी तसेच नागरिकांच्या दिवसाची सुरुवात संगीतमय आणि आनंदी होण्यासाठी या उपक्रम राबविण्यात येतो. या उपक्रमाअंतर्गत रविवारी नागरिकांना 30 ड्रमर्सचा एकत्रित वादनाचा थरार पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देऊन या ड्रम वादकांचे कौतुक केले. यावेळी भाजप सांस्कृतिक सेलचे रायगड जिल्हा अध्यक्ष अभिषेक पटवर्धन, शहर संयोजक निखिल गोरे, किशोर पांडे, मिलिंद राणे, नूतन पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आता खरोखरच सांगता एक चांगल्या चांगल्या प्रकारच्या इथं ॲक्टिव्हिटीज या व्हायला लागलेल्या आहेत आणि या इथं मोठ्या प्रमाणामध्ये पनवेल नवी पनवेल आणि या पूर्ण पंचक्रोशीतली जनता ही या इथं येत असते आणि त्या निमित्ताने म्हणून कोशिश फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या इथे आपण महिन्यातून माफ करा अल्टरनेटिव्ह सॅटरडे अशा प्रकारे आपण संगीताचे कार्यक्रम आपण जिथे छोटे खाणी असे कार्यक्रम असतात सकाळी 6:30 ते 7:30 आणि संध्याकाळच्या वेळेला आणि हे याच्यासाठी की आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये संगीताचं एक सांगता मोठं असं स्थान आहे. मोठं एक सांगता आपल्या संगीत या माध्यमातून आपण स्वतःला आपण व्यक्त करायचा आपण प्रयत्न करत असतो आणि जर हे जे माध्यम आहे याचा चांगल्या प्रकारे वापर केला गेला तर नक्कीच त्याचा आपल्याला व्यक्तिमत्व विकासावरती चांगल्या परिणामामध्ये चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो. म्हणून कोशिश फाउंडेशनच्या माध्यमातून आपण शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम हे आपण आयोजित करत असतो आणि या इथे माननीय किशोर पांडे सरांनी मग सांगता त्यांनी सुद्धा इथं उत्सुकता दाखवली होती. मला माननीय आमदार पेशवंतराव ठाकूर यांचा मला फोन आला की किशोर पांडे सरांना अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा आहे. किशोर पांडे सर हे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे माझ्या माहितीनुसार 84-87 पासून हे या संगीताच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्याच्याच बरोबरीने ते सांधा मोठे मोठे उस्ताद झाकीर हुसेन असतील आणखी सांधा अनेक सांधा पद्मभूषण अशा संगीतातल्या कलाकारांच्या सोबत ते त्यांचे कार्यक्रम करत असतात आणि त्याच्याच बरोबर स्वतःचं सुद्धा ज्ञान स्वतःचं कौशल्य हे वाढवत असतात आणि त्यांनी या इथे त्यांनी हा वेस्टर्न कार्यक्रम हा इथे आयोजित करण्याचं त्यांनी सांगा त्यांचा मनोदय त्यांनी इथे दर्शवला आणि खरोखरच मला आनंद होतोय की त्यांना या इथे सांगा आपण कार्यक्रम करण्यासाठी त्यांनी सुद्धा रस दाखवला आणि आम्ही सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला. खरोखरच चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आपण या इथे घेतलेला आहे. याच्या पुढील काळात सुद्धा अशाच प्रकारचे आपण कार्यक्रम करावेत. आपले विद्यार्थी खरोखरच चांगल्या प्रकारे या इथे वाजवत आहेत. त्या विद्यार्थ्यांनी मग सांगा कम्प्युटरवरती गेम खेळावेत किंवा काहीतरी सांगा नको त्या गोष्टी मग सांगा नकारात्मक गोष्टी अशा काही कराव्यात त्याच्याऐवजी ते जर या इथं अशा प्रकारचं संगीताचं ज्ञान ते घेत असतील स्वतःला कौशल्य स्वतःचं वाढवत असतील खरोखर चांगल्या प्रकारचं काम हे पांडे सर आपण करत आहात. पुढील काळ सुद्धा आपण अशा प्रकारे करावेत. कोशिश फाउंडेशनच्या कडून आपलं मी इथे आभार व्यक्त करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.